माझं नाव प्राजक्ता दुखंडे. माझं इथे ऑलमोस्ट 1-1.5 महिन्यापूर्वी माझी ट्रीटमेंट स्टार्ट झाली. सर्वायकल अर्ली साइन्स ऑफ सर्वायकल स्पॉन्डिलायटिस सांगितलं होतं मला डॉक्टरने. ट्रीटमेंटबद्दल खूप व्यवस्थित सगळं समजावलं की कोणती थेरपी कशासाठी आणि त्याच्याने काय फरक पडेल. आज माझं शेवटचं सेशन होतं आणि तेव्हापासून आतापर्यंत माझ्यामध्ये खूपच फरक पडलाय. म्हणजे पहिल्या सेशनच्या वेळेस मला आठवतं की मला मूवमेंट इतकी होत नव्हती मानेची आणि सतत कळा जाणवायच्या मानेतून आणि हातात माझ्या सतत मुंग्या यायच्या. पण ते ऑलमोस्ट 3rd सेशन नंतरच मुंग्या येणं हातात कम्प्लिटली बंद झालं. गोल्डन टच क्लिनिक मध्ये मला खरंच म्हणजे खूप खूप बेनिफिट झाले.